फक्त 1 चमचा हा पदार्थ घरातील सर्वांनी वापरा. संक्रमणानंतर येणारा कोरडा खोकला जागेवर बसून जाईल. फुफ्फुसामध्ये जमा झालेली घाण असेल, कचरा असेल तो बाहेर निघून येईल. इतका प्रभावी असा हा उपाय आहे. कोरडा खोकला हा अतिशय त्रासदायक असा प्रकार असतो. बऱ्याच लोकांचा खोकला जाण्याचं नावसुद्धा घेत नाही. कोरडा खोकला तसाच राहतो. अशा वेळी हा उपाय अतिशय प्रभावीपणे काम करत असतो. तसंच ॲलर्जीमुळे सुद्धा अशा प्रकारचा कोरडा खोकला असतो. खोकून खोकून दम लागतो, ढास लागते. खोकताना पोटात बरगड्यामध्ये तीव्र वेदना होत असतात. संक्रमणानंतर बरं झाल्यावर सुद्धा बऱ्याच काळापर्यंत कोरडा खोकला राहत असतो. थोडासा पांढरट कफ बाहेर पडत असेल अशा वेळी हा उपाय जास्त दिवस करावा लागतो, परंतु खात्रीशीरपणे आराम पडतोच. घसा खवखव करत असेल, छाती आवळल्यासारखी वाटत असेल, पाठीत खांद्याच्या मध्यभागी दुखत असेल, श्वास घेणं अवघड वाटत असेल, या सर्व समस्यावर हा पदार्थ रामबाण असा ठरतोय. शिवाय फुफ्फुसामध्ये इन्फेक्शनमुळे जमा झालेला कचरा असेल, घाण असेल, तरल पदार्थांचा संचय वाढलेला असेल, तो शरीराबाहेर काढून टाकण्यासाठी सुद्धा उपयुक्त असा आहे. बघा, या उपायासाठी पहिली गोष्ट लागणार आहे ती म्हणजे तिळाचं तेल. तिळाचं तेल कोरडा खोकला थांबवण्यासाठी, घशाची खवखव बंद करण्यासाठी उपयुक्त ठरतं. कारण छातीतील कोरडेपणा, इंटरनल ड्रायनेस जो आहे तो कमी करण्यासाठी अत्यंत फायदेशीर ठरतं. शिवाय यामध्ये पॉवरफुल अँटीऑक्सिडंट असतात, अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात, अँटीव्हायरल गुणधर्म असतात, ज्यामुळं कोरड्या खोकल्यावर हे तेल प्रभावीपणे काम करतं. त्यानंतर लागणारी गोष्ट आहे ती म्हणजे सुंठ. सुंठ आल्याचा सुकवलेला एक भाग असतो. कोरडा खोकला, दम्याचा खोकला थांबवण्यासाठी उपयुक्त अँटी इन्फ्लेमेटरी गुण हे या सुंठीमध्ये असतात, जे श्वसन मार्गाला मोकळं करतात. ॲलर्जी, इन्फेक्शन, छातीतील जळजळ कमी करण्यासाठी सुंठ अत्यंत उपयुक्त आणि फायदेशीर अशी ठरत असते. त्यानंतर तिसरा पदार्थ लागणार आहे ते म्हणजे सैंधव मीठ. सैंधव मीठसुद्धा खोकल्यावर प्रभावीपणे काम करत असतं. शिवाय छातीमधील स्नायू जे आहेत, घशामधील श्वसनाचे जे स्नायू आहेत ते मोकळे करण्यासाठी सैंधव मीठ आपल्याला उपयुक्त असं ठरत असतं. आता बघा, या तिन्ही पदार्थांचा वापर कशा पद्धतीनं करायचा आहे तर चमचावर तिळाचं तेल घ्यायचं आहे आणि सुंठीची बारीक वाटलेली पावडर ही चिमूटभर आपल्याला या तेलामध्ये ॲड करायची आहे आणि चिमूटभर सैंधव मीठ ॲड करायचं आहे. आणि याचं जे हे मिश्रण आहे ते रोज सकाळी ब्रश केल्यानंतर, दात स्वच्छ घासल्यानंतर 1 चमचाभर याचं सेवन करायचं आहे आणि रात्री झोपण्यापूर्वी याचं सेवन करायचं आहे. हे घेतल्यानंतर अर्धा तास कुणीही पाणी प्यायचं नाही. कुठल्याही प्रकारचं थंड, गरम, कोमट कोणतंही पाणी प्यायचं नाही. त्याच्यानंतर आपण पाण्याचं सेवन केलं तरी चालणार आहे. अतिशय उपयुक्त असा हा उपाय आहे. कोरडा खोकला तुमचा जागेवर थांबवणारा हा उपाय आहे. फुफ्फुसामध्ये जमा झालेली घाण असेल, कचरा असेल, तो सुद्धा बंद करायची ताकद ही या उपायामध्ये आहे. अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. करून बघा, रिझल्ट 100% आहे. आणि हा उपाय जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.